मी बिहारी दम आलू करून दाखवत आहे। त्यासाठी मी हे छोट्या साईजचे बेबी पोटॅटो घेतलेले आहेत। आता मी याची साल काढून घेणार आहे। प्रकारे मी ह्याची साल काढून घेत आहे आणि ह्या बटाट्याला मी असे फोर्कने असे प्रत्येक ठिकाणी असे टोचे मारून घ्यायचे आहेत। पूर्ण बटाट्याला चारी बाजूने पूर्ण टोचे मारून घ्यायचे आहे। असे मी सर्व बटाट्याला करून घेणार आहे। मी इथे बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये हे 1 ग्लास पाणी टाकायचं आहे। अर्धा चमचा मीठ टाकत आहे। मी ह्या पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेत आहे। आता हे बटाटे मी ह्या पाण्यात मिठाच्या पाण्यात टाकत आहे। आता हे बटाटे मिठाच्या पाण्यामध्ये मी मिक्स करून घेत आहे। असं केल्याने जे बटाट्याला आपण टोचून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हे मिठाचं पाणी आतपर्यंत जाईल आणि बटाटा तळल्यानंतर पण टेस्टी लागतो। आतपर्यंत याचा मसालाही जातो आणि आता 15 मिनिटं होऊन गेले आहे। मी मिठाच्या पाण्यामध्ये हे बटाटे ठेवले होते, काळे पडू नयेत हे पण होतं बटाटे आणि मीठ पण त्याच्या आतमध्ये जाऊन बटाटे टेस्टी होतात, म्हणून मी हे मिठाच्या पाण्यात भिजवून ठेवले होते 15 मिनिटं। आता मी ह्याच्यातून निथळून काढत आहे। बिहारी दम आलूसाठी इथे मी 2 मोठ्या साईजचे कांदे एकदम बारीक कापून घेतलेले आहेत। इथे 6-7 काजू घेतलेले आहेत आणि इथे 2 मिडियम साईजचे टोमॅटो मी अशा फोडी करून घेतलेले आहे। टोमॅटो आणि काजू ह्याची पेस्ट मी करून घेणार आहे। दम आलूसाठी मी मसाले घेतलेले आहेत। इथे 1 टीस्पून जिरा पावडर, 1 टीस्पून धना पावडर, 1 टेबलस्पून काश्मीरी रेड चिली पावडर, 1 टेबलस्पून घरगुती लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून मीठ, अर्धा टीस्पून कसुरी मेथी, अर्धा टीस्पून गरम मसाला, पाव टीस्पून आमचूर पावडर आणि 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट। मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काजू आणि हे टोमॅटोच्या फोडी, टोमॅटो आणि काजूची पेस्ट मी करून घेतलेली आहे। मी 3 मिरच्या अशा चिरा पाडून घेतलेल्या आहेत। 1 टीस्पून जिरं घेतलेलं आहे। इथे 5 काळी मिरी, 1 मोठी वेलची, 1 छोटी वेलची, 1 तमालपत्र, 2 लवंगा आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा हे गरम मसाले फोडणीसाठी घेतलेले आहेत। 100 ml मी राईचं तेल घेतलं आहे, मोहरीचं तेल घेतलेलं आहे। हे बिहारी लोक जास्त करून वापरतात आणि इथे 2 टेबलस्पून मी कोथिंबीर कापून घेतलेली आहे, ही वरून टाकण्यासाठी आहे। मी मोहरीचं तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलं आहे आणि त्याला पूर्ण वाफा येत आहेत। हे खूपच गरम करायचं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी मीडियम गॅसवर मी हे बटाटे सगळे तळून घेणार आहे। आणि हे मोहरीचं तेल नेहमी खूप याच्यावर गरम करायचं असतं, कच्चं ठेवायचं नसतं, नाही तर तो कच्चा स्मेल पूर्ण भाजीला येऊ शकतो। म्हणून तेल आधी जास्त अगदी म्हणजे वाफा येतील इतकं गरम करून घ्यायचं आहे। बटाटे तळून घेत आहे। आता हे बटाटे मी फास्ट गॅसवर तळून घेत आहे। आता हे मध्ये मध्ये असं हलवून घ्यायचं आहे। त्याच्यामध्ये बटाटे चांगले करपूस भाजून घ्यायचे आहेत, पूर्ण बटाटे शिजले गेले पाहिजेत। हे बटाटे ब्राऊन व्हायला 10 मिनिटं झाली। हे मी मोठ्या गॅसवरच परतून घेतलेले आहेत। बटाटे तळून झाले आहेत। आता हे मी प्लेटमध्ये काढत आहे। इथे मी सर्व बटाटे तळून घेतले आहे, पूर्ण लालसर झालेले आहेत आणि वरून क्रिस्पी पण झालेले आहेत। कढई ठेवली आहे आणि इथे हे 100 ml राईचं तेल घेतलेलं आहे। इथे तेल गरम झालं आहे। वेलची, हिरवी वेलची एक घेतली आहे, मोठी वेलची, काळी मिरी, दालचिनी, लवंग, तमालपत्र, जिरं टाकत आहे। आणि याच्यामध्ये जे गरम झालेलं तळलेलं तेल होतं तेच मी ह्याच्यामध्ये 100 ml टाकलेलं आहे हे तेल, म्हणून मी याला जास्त गरम केलेलं नाही आहे। तेल मसाले चांगले परतले गेले आहेत। इथे मी हा कांदा आहे ते मी टाकत आहे। कांदा लवकर परतण्यासाठी मी मीठ टाकून घेत आहे। आता कांदा लवकर परतण्यासाठी मी झाकण लावत आहे।
इथे सर्व बटाटे तळून झालेले आहेत. आता मी हा तुम्हाला बटाटा तोडून दाखवत आहे. आतून पण शिजला गेला आहे आणि बघा बाहेरून ब्राऊन आणि आतून असा शिजलेला आहे, मऊसूस शिजलेला आहे. कांदा लालसर झाला आहे. अजून मी थोडंसं 1 मिनिट मी परतून घेणार आहे. आणि कांदा जेव्हा तुम्ही 5 मिनिटासाठी परतायला ठेवता त्यावेळेला तुम्ही मधून पण हलवत जा. आता इथे या हिरव्या मिरच्या आहेत त्या मी याच्यात टाकत आहे. टोमॅटो आणि काजू याची पेस्ट केलेली आहे ती मी या मिश्रणात टाकत आहे, कांद्याच्या याच्यात टाकत आहे. ह्याला तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही मी परतून घेणार आहे. इथे आता मसाल्याला तेल सुटायला लागलं आहे. मसाल्याला तेल सुटलं आहे चांगलं. आता याच्यामध्ये मी सगळे ड्राय मसाले टाकत आहे. गॅस मी स्लो केला आहे. यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकत आहे, आमचूर पावडर, धना पावडर, गरम मसाला पावडर, जिरा पावडर, घरगुती लाल तिखट, काश्मीरी रेड चिली पावडर, हळद. आता हे सर्व मसाले मी मिक्स करून घेणार आहे. हे मसाले जळू नयेत म्हणून मी याच्यामध्ये जे मिक्सरचं पाणी होतं टोमॅटोचं वाटलेलं त्याचं मी हे 1 वाटी पाणी याच्यात टाकत आहे. इथे पूर्ण मसाल्याला तेल सुटलं आहे. मसाला चांगला परतला गेला आहे आणि ग्रेव्ही पण अशी घट्ट झाली आहे. आता यामध्ये मी कसुरी मेथी टाकत आहे. यातली अर्धी कोथिंबीर टाकत आहे. आता हे मिक्स करून घेत आहे. आता हे बटाटे तळलेले आहेत ते मी या ग्रेव्हीमध्ये टाकत आहे. बटाटे आणि ग्रेव्ही मिळून येण्यासाठी इथे मी अर्धा वाटी पाणी टाकत आहे. इथे मी ग्रेव्हीमध्ये अर्धा वाटी पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर जेवढी जास्त ग्रेव्ही करायची असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. आता हे मी मीडियम गॅसवर झाकण लावून थोडेसे मसाला आणि बटाटा हे मिक्स होईपर्यंत मी शिजवून घेणार आहे 5 मिनिटं. आणि याला मी झाकण लावत आहे. बिहारी दम आलू याला जास्त पातळ ग्रेव्ही करत नाही आहे, अगदी थोडीशीच ग्रेव्ही असते. तर तुम्हाला जर थोडंसं जास्त ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ग्रेव्ही कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये जे मी मसाले टाकले आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, कारण कमी जास्त तुम्ही जसं तिखट खात असाल त्याप्रमाणे तुम्ही हे मसाले टाकू शकता. आणि ग्रेव्ही अतिशय चविष्ट लागते आणि याला थोडासा वेळ लागतो करायला, पण एकदा खाल्लं तर तुम्ही नेहमी करून बघाल ही ग्रेव्ही. आणि ही राईच्या तेलात बनवली तर अगदीच चविष्ट लागते. आता बटाट्याच्या ग्रेव्हीला कसं तेल सुटून आलेलं आहे वरती. आता हे मी मिक्स करून घेत आहे. आता ही ग्रेव्ही तयार झाली आहे. मी अशी जास्त पातळ ग्रेव्ही केलेली नाही आहे, अशी थोडी घट्टच ग्रेव्ही केलेली आहे. ही तयार झाली आहे. त्याच्यावर मी कोथिंबीर टाकत आहे. आता मी तुम्हाला बटाटा शिजला आहे की नाही हे तोडून दाखवत आहे. हे बघा बटाटा पण चांगला शिजला आहे आणि ग्रेव्ही पण बघा एकदम थिक ग्रेव्ही केलेली आहे मी. तुम्हाला आवडेल तशी त्या प्रमाणात ग्रेव्ही करू शकता.